टायमिंग झाला ना ते आपोआप बरोबर बघा आलं ते. चला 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 खाऊ आणलाय, चला चला खाऊ खायला. बघा कसे छान मस्त की काय काय ढग दाटून आलेले आहेत. आज ना सगळी माझी कामं बघा अर्धवट राहिले. हा इकडे भरलं पोट, माती खाऊन पोट भरलं. भाग्या कुठे आहे? भाग्याला बोलव. पुन्हा भाग्या घरात आहे. तो तिकडे आहे त्या साईडला. हा बाई इथे आहे साईडला. तो बघा ते पक्षी आलेत ना त्यांच्या मागे गेला त्यांना पकडायला. शेरू आड्याच्या बाहेर गेला वाटतं. गेला आड्याच्या बाहेर गेला. ऐकलं शेरू तर चिकाळ्या होत्या ना आलेला खाली. इथे तो भुसा आहे ना भाताचा त्या खात होता. त्यांच्या मागे पळाला तो त्यांना पकडायला. आणि तू कुठे गेला रे? अय हा कुठनं आला? शेरूला बोलाव. कुठे आहे? चला तुम्हाला सकाळी सकाळी ना एक वेल दाखवते. जेवढं उन्हाळा आहे तरी पण कसे वेली बघा रुजतात. भाजीची वेल आहे, रानवेल ही बघा. हे माझं काल लक्ष गेलं. ओळखा हे कसली वेल आहे? ही आहे काटल्याची वेल. म्हणजे पाणी नाही काय नाही तरी पण त्यांचा टाईम बघा आला ना आपोआप बाहेर आली. काल संध्याकाळी आम्ही ते केळीचे सर्व साफ करत होतो ना तेव्हा जरा लक्ष गेलं. तुटले इकडनं तोडते जरा. तिकडे त्या साईडला पण आले दाखवते. आणि वारा बघा संध्याकाळी इतका होता ना. सगळं हे बघा प्लास्टिकच्या पिशव्या सगळ्या उडाल्या तर जमा करायला हव्या आता. ते समोर पण आहे. इकडे शेरू तर ये तरी वागे या. आज सकाळी सकाळी ना उठून सर्व झाडांचं असं निरीक्षण करत होती. तिथे नारळामध्ये ना मी चवळी टाकली होती, सफेद चवळी. त्याला फुलं आले. त्या फुलांचा रंग पिवळा. मग ते मला ते आश्चर्य वाटतं ते असं बघून. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची बघा चवळी असते ना त्यांची फुलं मात्र वेगळी येतात. निळ्या रंगाची, सफेद रंग, पिवळा रंग. आता हा कचरा ना सगळा आम्ही काल तिकडे जरा वर साफ केलं. सगळं निघाला आहे सगळा कचरा. इथं पण जाळायचं जरा. बघा ही एक काटल्याची वेल. आम्हाला एवढं नवल वाटलं ना काल बघितलं तेव्हा. आम्ही म्हटलं कसं ते त्यांचं टायमिंग झालं ना ते आपोआप बरोबर बघा आलं ते. ही एक झाली. आणि अजून आपल्या आड्याच्या इथे भरपूर आहेत काटल्याच्या वेली. मला वाटतं इथे पण कुठेतरी आहे. त्या जेव्हा बाहेर येईल ना तेव्हा दिसेल. ही कसली वेल आहे? नाही ही वेगळी आहे कसली तरी रानवेल आहे. इथे एक आहे आपली मेन काटल्याची वेल. इथे आहे एक. हे ठेवलंत ना बाजूला वारे मध्ये. ते बघा कसे ते बघा त्यांचा धिंगाणा. इथे आहे बघ. इकडे का आलेलं नाही आहे. येईल ती पण बाहेर. हे बघा इथे ही मूळ आहे. इथे का अजून आलं नाही काय समजत नाही. येईल
कपडे झाले, बाहेरचं अंगण धुवून झालं. आणि आज आपली गाडी पण नाही आहे, कारण कुणालचे बाबा गेलेले आहेत बाहेर. गाडी नसली का समजून जायचं, घरी नाही येत. वाघ्या झोपला आहे इथे कपाटाच्या खाली, त्याची जागा ठरलेली आहे ती. आणि शेरू झोपला इथे, ही ह्याची जागा फिक्स. आज ह्या दोघांना पण आंघोळ घालायचे. किचनची अवस्था दाखवते. नाश्त्याची भांडी मला घासायचे अजून. म्हणजे एकूण काय तर घरात मी आत्ता एकटीच आहे. जरा वारा खायला बसते बाहेर, प्रचंड गरमी झालेली आहे मला आता. हो, हे बघा यांचं खाण्यापिणं ते ठेवलं होतं, ते पण घ्यायचेत घासायला, वाढगे त्यांचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेत 11:15. आज घरातलंच काम जास्त आहे. सकाळी बाहेरचं थोडंफार केलं आणि घरचं आता सुरुवात केलेली आहे. आज किचनचं काम जास्त आहे थोडंसं. मला आज वाटप वगैरे पण काढायचं आहे, संपलं आहे ते. नारळ मी किसून ठेवलेला आहे, तर म्हटलं बाहेर चुलीवर बसूनच करते, जरा बरं वाटेल. कारण खूप गरमी होते किचनमध्ये गॅस चालू केला का. इथे बाहेर वाऱ्यावरती केलं ना का बरं वाटतं. आता कपडे मी धुवून आले ना, इतकं भिजायला झालं ना, पूर्ण ड्रेस माझा घामाने भिजला आहे. म्हणजे कपडे धुताना पाणी लावून त्याने नाही, पण ते घामाने भिजायला होतंच. इतकी प्रचंड गरमी. कधी पाऊस पडेल याची वाट बघतो आहे आम्ही. गहू साफ करायचेत, कारण पीठ संपायला आलं आहे. ते एक काम मला आज करायचं आहे. आज काय पण करून ते पूर्ण करायचंच आहे. कुणाला जेव्हा मला वाटतं त्यांना यायला आता 2 ते 3 वाजतील. जेवण करायचं बाकी आहे. आता जेवण काय करायचं अजून काही विचार नाही केलेला आहे. म्हटलं वाटप भाजता म्हटलं होईल. भरपूर कामाची लिस्ट आहे आज. शेरू हा बघा इथं झोपला आहे. ह्याला पण जरा ना ते कडुनिंबाचा पाला असून त्याचा रस लावायचा आहे. कशासाठी ते पण तुम्हाला सांगते. शेरूला आपल्या झालं होतं ॲलर्जी स्किनला त्याच्या. काय माहीत नाही, पण काय त्यांनी जीवजंतू काय खाल्लं असेल, हे किडे बिडे बघा असतात ना पाखरं वगैरे, त्याच्यामुळे त्याला ॲलर्जी झाली. आणि त्याला लाल लाल रॅशेस आले होते स्किनवरती. डॉक्टरांना फोन केला, पण डॉक्टर इथे नव्हते, ते पुण्याला. मग त्यांना फोनवरच विचारलं, म्हणजे काय करू. तर त्यांनी कोकमचं वगैरे सांगितलं होतं लावा म्हणून. पण ते सांगायच्या आधीच मी कडुनिंबाचा पाला चालू केला होता. आणि जवळजवळ 5-6 दिवस त्याला रोज कडुनिंबाचा पाला लावते आणि मगच आंघोळ वगैरे अशी केली जाते. आत्ता त्याला खूप फरक पडला आहे त्या घरगुती उपचाराने. त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवते नंतरला. त्याला जेव्हा मी आंघोळ घालीन ना, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवीन. काय माहिती कशाने त्याला रॅशेस आले काय समजत नाही. गरमीमुळे झालं, मला असं वाटलं की गरमीमुळे असेल. पण त्याचं खाणंपिणं ना ते पण मी सांभाळलं. म्हणजे दही ताक याच्यावरती त्याला जास्त जोर दिला. नॉनव्हेज वगैरे कमीच केलं होतं. पण आता आहे, आता व्यवस्थित तो बरा झालेला आहे. असा कडुनिंबाच्या पाल्याचा फायदा आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरी पण जर का डॉगी वगैरे असेल, तर स्किनला वगैरे काही प्रॉब्लेम झाला असेल ना, तर तुम्ही पण नक्की करून बघा. अगोदर तुमच्याशी शेअर नाही केलं, कारण मला वाटलं मी आधी हा प्रयोग करून बघते ह्याच्यावरती. ह्याला जर का काही फायदा झाला स्किनसाठी तर म्हटलं तुम्हाला मी सांगते. पण झालं, शेरूला आपल्या फायदा झालेला आहे. काल माझं डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट झाला आणि मग त्यांनी सांगितलं की, म्हणजे त्यांनी विचारलं होतं की कितपर्यंत त्याची त्याला अजून दुसरा काही प्रॉब्लेम आहे का. म्हटलं काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त त्याला स्किनला असं लाल लाल चट्टेसारखे आलेले आहेत. त्यांनी एक गोळी सांगितली होती, ती आणली आणि आता ते पूर्णपणे नॉर्मल आता होईल. 1-2 दिवसामध्ये ते बरं होऊन जाईल. म्हणजे कसं स्किनला बघितलं ना का आपल्याला कळतं. तुम्हाला मी दाखवीन थोड्या वेळानंतर. चला आता सगळ्यात अगोदर मी किचनचं आवरून घेते. मला वाटप वगैरे काढते ते करून घेते. कोण आला शेरू? गाडीचा आवाज ऐकला लगेच धावत येतं दादा. आज लवकर सुटला क्लास? लवकर सुटला? चला ऊन बघ काय लागते. ए चला घरात चला दोघांनी. चला या. हवा हा आता ओळखायला वाटतं आणि वाघ्या शेपटी बघ इथे हलते. तो त्याशी पण कुणाला बघितलं ना काल ते शूज बी घातले ना, कोण हा भुकायला लागला त्याच्यावरती. कालोख दिसतोय सगळा. म्हणून हा ते काकू आलेला. हा ते जवळ होतं, 2 होत्या ना गोण्या, मग एक ठेवली तर संध्याकाळी येणार घ्यायला. ए चला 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 खाऊ आणलाय. चला खाऊ खायला टमॅटो. आत्ता दुपारची वेळ आहे मैत्रिणींनो. वाजलेत
2:45 आणि तुम्ही बघा कसे छान मस्त की काय काय ढग दाटून आलेले आहेत. मी आता की नाही एडिटिंग करत होती म्हणून मी इथे बाहेर आली होती आणि इतकं सुंदर वातावरण बघून वा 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 किती छान वाटते बघा. वारा पण सुटला आहे भरपूर आणि आता मला वाटतं पाऊस सुरू होणार आहे. घरात आमच्या सर्वजण झोपलेले आहेत. अय्या किती छान वाटतं बघा. चला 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 कुरालच्या गावाला उठवायला हवं कारण आपले लाकडं बघा भिजतील. आता पटापट कामाची सुरुवात. हा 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 मस्त वाटते गार. आणि बघा हे वाघ्या आणि शेरू दोघंजण झोपेतून उठून आलेले आहेत. त्यांना मला वाटतं ढगांचा आवाज गेला असेल. म्हणजे माणसांपेक्षा प्राण्यांना 10 पट जास्त आवाज ऐकायला जातो. ए ए ए ए घाण खायची नाही. काठी घेऊ. थांबा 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 बा चालू झाल्यांचा माती खायचं. काठी घेऊ वाघ्या घेऊ घेऊ का. ढगांचा आवाज येतो ना म्हणजे गडगडाट येतो ना म्हणून ते दोघंजण उठून आलेत. चला दादाला उठूया आपण. चला वाघ्या पहिला पाऊस. चला आज भिजूया ह्यांना पडला तर. शेरू पावसात भिजणार तू. हां तुम्हाला बघा मगाशी म्हणाली ना मी ते शेरूला बघा ॲलर्जी झालेली. तर हे बघा हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे असे आत्ता बघा स्किन त्याची ना ब्लॅक झालेलं तुम्हाला दिसते. तर अगोदर नुसतं लाल लाल चट्टे असे त्याच्या अंगावरती आले होते आणि आता त्याला मगाशी पण आम्ही ना कडनिंबाचा पाला लावला. हे बघा हे सगळं सुकलं त्या जखमा. त्याला आंघोळ घालायची बाकी आहे. थोड्या वेळाने घालायचे दोघांना पण आंघोळ. चला घरी पाऊस आला पाऊस आला. चला बच्चे लोक वाघ्या हा हा वाराला वाराला चला घरी आपण उडून जाऊया. चला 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 फोन चार्जिंगला लावूया कारण लाईट गेली तर सगळं माझं काम राहून जाईल यूट्यूबचं. चला चला चला. आणि एवढं आता हवा येते म्हणजे लाईट गेलेलीच असणार एवढी मला 100% गॅरंटी आहे. आणि ही गोष्ट खरी होणार आहे तुम्हाला मी दाखवते. हे बघा सगळ्या बालद्या बिलद्या आमच्या उडाल्यात. हे बघा ही कुठं बालदी गेली ती. हे माझे बछडे आहेत ना घरात नसली ना का शोधत शोधत येणार. बालदी पण उचलायची. झाडू पण पडली. ही बघा इतका वारा. सगळ्या पिशव्या सगळ्या उडा. चला घरात या. हे पाऊस पडतो ऐकलं काय. ढग बघ किती भरलेत. अय्या म्हणजे पडायची वाट. हा बघा कोणा लाईट गेली का आहे. लाईट गेली. हा हे बघा कुणालचे बाबा कुठे झोपलेत खाली. लाईट गेली. लाईट येते जाते. अय्या आता माझा फोन कसा चार्ज होणार. चला आपली पावसाची तयारी. कुणालचे बाबा उठलेत. कुणाल पण उठला आहे. तिकडे ना खाली बघा समोर आग लावायचे. चपला मागच्या साईडला असतील. आणि ताडपत्र घेऊन ही लाकडं पटापट झाकून घेऊया. चला माझी चप्पल कुठे आहे. चप्पला सगळ्यांनी शोधा. पडू दे पाऊस. पटकन आग लावा नाही तर परत पाऊस पडला कसं अगं राहील. ती ह्या साईडची जाळायची बाकी आहे ना. आता संध्याकाळी आम्ही जाळणार होतो पण पाऊस असं अचानक भरून येईल हे काय माहीत नव्हतं ना. दिवसभर नुसतं कडाक्याचं ऊन पडलं होतं. हा माचीस आणले कुणाल. प्लास्टिक ह्या पिशवी आहे ती जा पटकन पेटेल ते सगळं. कचरा सगळा एक साईडला कर. किती आहे तुझी चार्जिंग फोनची आहे का. फोनची चार्जिंग आहे. आणि माझी तर फक्त 4%च बॅटरी आहे. लावून ठेवून द्यायचं कधी धुवायचं नाही. उभार नीट. आता हे मोठं झालं तर धुवायला तरी भेटते. त्याचं काय टेन्शन नाही. हां झालं झालं. चला मोठं झालं पण जरा वाढलं पहिलं नाही झालं. पाणी शॅम्पूला पण झालं. साप सोलून काढायला पाहिजे. तो झोपला वाघ्या. हाय बसलाय. असं उभं कर समोर. असं उभं राहा. शेरू हे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे. यावर पाहिजे पाय ठेव. इथे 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 असा उभं राहा. पकडेल पाय. तिथं बांध त्याला पण. बांध त्याला.
असं चांगला भरून आलेला पाऊस. आणि आता बघा चांगलं कडकडीत ऊन पडलं होतं नंतरला. मग तुम्हाला मी दाखवलं ना त्याच्यानंतर आम्ही ते घाईघाईने ती जमीन तिकडची भाजून घेतली, अर्धी बाकी होती. आणि मग ह्या दोघांना आंघोळ घालायला घेतली. मग मी म्हटलं तर भरपूर पाऊस पडेल, चांगलं असं भिजायला भेटेल. काय नाही, सगळं पचका झाला. बघा सांग पुसते है बघा, हे असं वेडं वाकडं होऊन होऊन. आणि आत्ता मी रात्रीचं जेवण करायला घेतलं आहे. आज चुलीवरती करते रात्री, कारण वाघे आणि शिवरून ना दोघं पण झोपलेले आहेत. गाढ झोप येते, त्याच्यामुळे त्यांना उठवलं नाही मी. तर ते बाहेर झोपले, तर म्हटलं इथेच पटकन जेवण करून घेते. भाजी आणि भाकरी, तांदळाच्या भाकऱ्या अगोदर करते आणि मग भाजी. म्हणजे भाजीचा अजून काय विचार नाही केला आहे. आता भाकऱ्या करता करता भाजीचा विचार करणार आणि मग पटापट होऊन जाईल. मग आज ना सगळी माझी कामं बघा अर्धवट राहिले. दळण मगाशी साफ केले, म्हणजे गहू साफ केले, पण चक्की काय मला लावता नाही आली, कारण लाईट गेली होती मगाशी. ते राहिलं, ते तर उद्या सकाळी मला करावं लागणार. आणि अजून पण दुसरं एखादं काम होतं, ते पण राहून गेलं. म्हणजे ती उद्याच्या दिवसामध्ये ती कामं माझी ॲड झालेली आहेत. हां बरं, दुसरं आठवलं ते ब्लँकेट मला धुवायचं होतं, ते मी काढून ठेवलं होतं सकाळी, पण भरपूर कपडे होते त्याच्यामुळे ते एक राहून गेलं. चला भाकऱ्या करूया फटाफट. तवा ठेवला गरम करायला. तुम्हाला मी जेवण दाखवते आजचं. हे बघा, हा गरमच आहे एकदम. वांगा बटाटा आणि शेंग असते ना, ते सर्व टाकून अशी भाजी केली. एकच थपथप काय बोलतो त्याला? काय थपथप काय? वांग्याची भाजी. काय काय शब्द आहेत ना. हा भात केलेला आहे आणि इथे भाकरी आणि जोडीला कांदा. आणि दुपारी मसूरची आमटी केली, तिथे थोडीशी आहे. आणि भाग्या आणि शेरू दोघं जण जेवून झाले, ते बघा त्यांची मस्ती चालू आहे. ए चला इकडे या. मग असे चांगले गाड इथे झोपले होते. पण ते नखरे असतात. तेव्हा हे ताट वाढले कुणालच्या बाबांना, पण आता मगाशी त्यांनी सांगितली भाकरी भात, आणि आत्ता त्यांना भाकरी नकोशी झाली. का बरं असं करतात मला कधी कधी काय कळत नाही. हे घ्या, चपाती हवी, चपाती. आणि कुणाला गरम लागते जेवण, कारण नुकतंच. हां चपाती आज राहिलं ना पीठ दळायचं, उद्या चपाती होऊन सकाळी. हे असं असे ना तिखट तिखट यार भाकरी चांगली लागते. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आता पाणी पिऊन पोट भरतात का काय? नाही, जेवायच्या आधी पाणी पिल्यावर मग जेवण कसं जाणार पोटात? पियाची वाटलं, थंड बघितलं म्हणून पोटात जावं वाटतं.